अशी अघोरी व्यक्ती दिसते. महाराज याच्यावर युद्धात कोण कोण राहिला बसतात रे ते. तर माझ्या भगिनीचे देहाचे संरक्षण तुला करावं लागेल. म्हणून म्हणतोय उचल त्या पावलाने तुला जावं लागेल तिच्या संरक्षणासाठी. महाराज आपण थांबवला घडू नाही तर या नराधमाला महाराजांनी थांबवला घडू पेक्षा तुझा सेवक लाचकारी केला असता. महाराज तुम्ही चिंता करू निघालो रणाच्या ठिकाणी. बाबा रे एक सारखा कंटांडव करतोय. तुम्ही तुमच्या जीवनातील मर्यादा सोडली म्हणून राज करता आपल्या जीवनातील मर्यादा सोडणाऱ्यापैकी नव्हे. मला सांगा या भरलेला माझ्या राज दरबार आलात एक सारखा आखंड तांडव करतात. एकंदरीत तुमच्या देहाचं निरीक्षण केलं असेल अशी व्यक्ती आम्ही आमच्या जीवनात पाहिली नाही. कोण आहेस बरं? यावेळी माझं आगमन आहे तुझ्या राज्यात. मला तुझ्या पाहिलाच नाही पण यावेळी माझं आगमन झालं हे आगमन वेगळं. ते पाहिलं आम्ही. तुमचं आगमन झालं ते आगळं वेगळं आणि थोडंसं विचित्र सुद्धा होतं. म्हणून तुम्हाला प्रश्न केला कोण कुणाचे आपण आणि इथे येण्याचं प्रयोजन तरी काय? आमच्या देहाला संज्ञा यक्षराज आमच्या देहाला संज्ञा म्हणजे देवकांच्या घटकापैकी एक आपण. मला सांगा हो या माझ्या राजधानीपती किंवा माझ्या भरलेल्या राजदरबारात याचं कारण तरी आहे का? याच्याशी काय शिवाय क्रिया घडत नाही ऐकूया. आजपर्यंत तुम्ही जी भक्ती करता ती भक्ती बंद झाली पाहिजे. यक्षराज उत्साहात बोलून मोकळे झाला. राज करते ज्या देवीची तुम्ही भक्ती करतात ती भक्ती बंद केली ती पाहिजे. बंद झाली पाहिजे. अवश्य करू अवश्य करू पण त्याचं कारण आम्हाला कळलं पाहिजे. कारण चमत्काराशिवाय आम्ही नमस्कार करणाऱ्यापैकी नव्हे. कदाचित आमचा स्वभाव तुम्हाला ज्ञात नसेल. जेवढे आम्ही शांत राम तेवढे शीघ्र कोपी स्वभावाचे आम्ही आहोत. मला सांगा काय करावी भक्ती बंद? का भक्ती बंद करावी अरे पण त्याला काहीतरी याचे मुळाशी कारण ऐकूया तरी. कारण हे कारण माझं गुपित आहे आणि म्हणून मी सुरुवात केली तुझ्याकडून आणि म्हणून सांगतोय यक्षराज तुझ्या राजगृहाचं आगमन झालं. हे भक्ती बंद झाली. यक्षराज आतापर्यंत बालपणापासून करू लागल्या दिनापासून माझ्या देवीची आम्ही भक्ती करतोय. बाबा रे भक्ती सहजासहजी बंद होत नाही. जी नवविधा भक्ती आहे त्या नवविधा भक्तीने एक भक्तीचा प्रकार आम्ही करतोय. अर्थात आमचा कुठलाही अपराध नसताना सहज कुणी यावं आणि भावा म्हणावं राजकर्ता एक भक्ती कर. यावेळी तुमच्या राजाचं आगमन झालं पण आमचं आगमन झालं यावेळी आमचं आगमन झालं आणि म्हणून सामुख्याच्या पदात तुम्हाला सांगतोय काय ते भक्ती बंद म्हणूनच तुम्हाला यावेळी मी समजावून शब्द सांगतोय. आम्ही केवळ राजकर्ते असताना थोर जबाबदारी आमच्या मागे तुमच्यासारखे काही तर चुका करतात त्या चुकावर पांघरून घालून त्यांना सुधारण्याचं कार्य राजकर्त्याने केलं पाहिजे. राजकर्ता दिसावा लागत नाही तो कृतीतून असावा लागतो. म्हणून म्हणता राजकर्ता तुमच्या जीवनात संधी देतोय. झालं तेवढा विनोद पुष्कळ झाला मला तुमच्या मार्ग मोकळा आहे. स्वातंत्र्याचा स्वैराज्य नव्हे प्रत्येक प्राणी मात्राचा जरूर बोध ठेवा पण इतरांचा जीवनाचा खेळखंडोबा करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून जीवनात संधी येतोय जीवन सुंदर आहे त्यांचा उपभोग घ्या. काय ते मला मृत्यू आला असेल कारण मृत्यू हा माझा प्राणसख आहे. जर मृत्यू आला असेल बोलवीन ये माझा प्राणसख आहे. इच्छा जर कशी असेल तर आमचा नव्यालय ज्या प्राणी मात्र जन्म आहे त्याला मृत्यूवर ठरलेला आहे. जसं जन्माला रहस्य असतं ना तसे प्रत्येकाच्या मृत्यूला रहस्य असलं पाहिजे. कुणीतरी म्हटलं पाहिजे बिचारा होणारे होऊ न गेला मरावे परी किती रुपये अरे लाख राजा जर तुझ्या रडलं पाहिजे असं काहीतरी एक गोष्ट लक्षात ठेवा राजा हे न करे
शस्त्रहीन करेल. यक्षराज मला म्हणतात, तुझ्यासारखी पुष्कळ पुष्कळदा नाचवली. तुला वाटेला सामान्य राजकारता रासांना असामान्य आमच्या पराक्रम आहे म्हणून सांगतोय तुला माझ्या जनतेची माफी मागा. राजे, एक गोष्ट लक्षात ठेव. काय ते अमर वृक्ष कितीही बहरला, अमर वृक्ष कितीही बहरला, हा? शिशिरात तो नागवा होतो. हा? यक्षराज आमच्या देहाला संज्ञा आहे. आमचा नाद कराल म्हणून मोकळे व्हाल. अरे बाळूला जीवनात ऐक, अरे जीवनात स्वार्थापेक्षा परोपकाराला फार महत्व आहे. कठीण खडकातून निर्जर उगवून पावतो पण तहान भागाचं कार्य करतो. कडक उन्हाचे चटके वटवृक्ष सहन करतो पण त्याची छाया देण्याचं सावली देण्याचं कार्य करतो. तो मनामध्ये स्वार्थी भावना घेऊन वागत नाही. तुझ्या हा? म्हणजे तू असं ऐकलं नव्हे. काय करशील रे? ठार करे. अरे! जीवनात तुला नाव आहे. अरे काय केलं? कुठली गर्जना करता प्रचंड पाण्याचा वर्षा भूतला करता तुझ्यासारखे बघा गर्जना करता आमच्या सारखं प्रत्येक काय निर्दोषी
ज्या माझ्या देवतेची माझ्या मातेची भक्ती करतोय. ओम भगवते माते नमो नमः. ओम आई, राजा आई, ये, ये पटवाई, गेला पळत्याचा पाठलाग करणारा मी नव्हे. हा क्षणाला राज दरबार विसर्जित करतो आणि उचित करतो शांतीगाव. हेच तर इष्ट होय. नाट्य रसिको शंकर यादव उसप यांनी संगीतसाठी बहुमत 500 रुपये पारितोषिक दरोना तालुका कलाकार ज्योतिरी याचा आनंदाने स्वीकार करतो.